नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये। आणि आज आपण बघणार आहोत आपल्या सर्वांची फेवरेट डिश म्हणजे पाणीपुरी। त्याच्या पुऱ्या कशा पद्धतीने बनवायच्या, म्हणजे बाहेर जशा विकत मिळतात अगदी त्याच पद्धतीने आणि तीच टेस्ट कशी मेंटेन करायची, अगदी सोपी आहे। दोन पदार्थांमध्ये छान अशा कुरकुरीत पुऱ्या आपण घरच्या घरी आज बनवणार आहोत। त्यासाठी मी इथं घेतलेला आहे जाड रवा 1 वाटी। जाडच रवा वापरायचा आहे, चमेली रवा अजिबात वापरू नका, कारण आपण जेव्हा तो भिजवतो तेव्हा ते पिठासारखा होतो किंवा थोडासा जास्त मऊ पडतो आणि त्याच्या पुऱ्या छान कुरकुरीत लागत नाहीत। पिठाला छान बाइंडिंग येण्यासाठी त्याच्यामध्ये मी 2 चमचे मैदा ऍड केलाय। मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल, परंतु मैदा थोडा चवीला चांगला लागतो। आता हे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ ऍड करणार आहे। खूप सोपी रेसिपी आहे। 1 वाटीच्या मेजरमेंटनी जर तुम्ही पुऱ्या केल्या तर साधारण माझ्या 42 पुऱ्या बनल्या। आता तुमच्या साईजवर डिपेंड आहे की किती पुऱ्या बनतील, तरी ॲव्हरेज पकडलं तर एका वाटीमध्ये 40 पुऱ्या सहज होतात। आणि इथं मी आता अर्धी वाटी गरम पाणी ऍड करतेय। हाताला सहन होईल तितकंच पाणी आपण गरम घ्यायचं आहे, जास्तही कडक पाणी वापरू नका। आणि अर्धी वाटी पाणी पुरेसं होतं, जास्त पातळ केलं तर तुमची पुरी आहे ती मऊ पडेल। त्यामुळे पीठ आहे ते घट्टसर ठेवायचे, लाटताना थोडासा जोर लागला पाहिजे इतपत घट्ट ठेवायचं। आता आपण पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि मैद्यामुळे पिठाला छान बाइंडिंग येतं किंवा थोडासा चिकटपणा राहतो। नाहीतर तुम्ही फक्त रवा लाटलात तर त्याच्या पुऱ्या अजिबात बनत नाही किंवा त्याची लातिंबी सुद्धा लाटली जात नाही। इथं आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे। आता आपण हे साधारण 15 मिनिट तरी भिजण्यासाठी ठेवणार आहोत। 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ एकदम छान असं घट्टसर लागतंय, म्हणजे आपलं रवा आहे त्यानं व्यवस्थित पाणी सोक करून घेतलेलं आहे आणि खूप छान पीठ भिजलंय। पुन्हा एकदा आपण ते व्यवस्थित मळून घेणार आहोत। इथं पुन्हा एकदा मी ते पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेतेय आणि त्याचे 4 छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे। आणि आपण लातिंबी लाटताना त्याच्यावरती थोडंसं पीठ आहे टाकून घ्यायचंय। तेलाचा वापर अजिबात करू नका लाटताना। एकदम पातळ पण लाटायची नाहीये आणि एकदम जाड पण लाटायची नाहीये। मसाल्याच्या डब्यामधल्या ज्या वाट्या असतात त्यानं किंवा तुमच्या घरात जर छोटी वाटी असेल त्या वाटीनं तुम्ही अशा छान छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत। इथं अशा पद्धतीनं मी सगळ्या ज्या गोळ्या आहेत त्याच्या छान अशा पुऱ्या करून घेतेय। तुम्ही पोळीची लांबी आणि जाडी बघू शकता, एकदम छान अशा पातळ पातळ पण जास्त नाहीयेत आणि जास्त जाडसर पण नाहीयेत। इथं सगळ्या अशा आपल्या पुऱ्या करून झालेल्या आहेत। आता आपण त्या तळायला घेऊयात। इथं गॅसवरती मी तेल 90% व्यवस्थित कडक करून घेतलेलं आहे। जास्त मध्यम आचेवरती पुरी तळू नका किंवा लो फ्लेमवरती सुद्धा पुरी तळायची नाहीये, कारण की पुरी ऑलरेडी रवा हा जास्त तेल किंवा पाणी सोक करून घेतो। त्यामुळे जेवढं आपलं तेल गरम असेल तेवढ्या पटकन आणि छान कुरकुरीत पुऱ्या होतात। नाहीतर मग तुम्ही जर मंद आचेवरती पुऱ्या तळल्या तर रवा आहे ते तेल पटकन सोक करून घेतो, त्यामुळे त्या पुऱ्या मऊ पडतात। पुऱ्या तळताना जेव्हा आपण पुरी तेलामध्ये टाकतो तेव्हा झाऱ्याच्या साह्यानं व्यवस्थित पुरी तेलामध्ये दाबायची, की जेणेकरून वरचा भाग आहे तो व्यवस्थित छान असा टम्म फुगून वरती येतो। आणि आपली कडा आहे ती लाल झालेली दिसतीये बघा तुम्हाला। हे कळलं की मग आपण पुऱ्या उलटायच्यात, किंवा खालचा भाग आहे त्याचे बुडबुडे जेव्हा यायचे बंद होतील तेव्हा पुऱ्या व्यवस्थित उलटून घ्यायच्या आहेत। खूप छान असा ब्राउनिश रंग आलाय पुऱ्यांना, तुम्ही बघू शकता। आणि जास्त ॲट ए टाइम पुऱ्या टाकू नका, म्हणजे 10-12 अशा पुऱ्या टाकू नका, किंवा तुमची क्वांटिटी असेल तेलाची त्या प्रमाणात तुम्ही पुऱ्या टाकल्यात तरीही चालतील। अगदी छान आणि कुरकुरीत पुऱ्या झालेल्या आहेत। आता याच पुऱ्यांची मी पाणीपुरी तुम्हाला बनवून दाखवणार होते, परंतु या पुऱ्या टिकतील किंवा राहतील असं नाहीये, कारण की घरामध्ये सगळ्यांनाच फक्त पुऱ्या खायला आवडतात। म्हणजे पाणीपुरी पण आवडते, पण आता एवढ्या छान घरात पुऱ्या केलेल्या आहेत। सो मस्त अशा पुऱ्या छान कुरकुरीत तयार झालेल्या आहेत। अशाच पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्या भाजून घेणार आहे। अशा पद्धतीनं तुम्ही झाऱ्याने त्या पुऱ्या खाली दाबल्या तेलामध्ये की त्या व्यवस्थित असा टम्म फुगून वरती येतात। खूप सोपी रेसिपी आहे, अगदी म्हटलं तर 2च पदार्थापासून आणि चविष्ट पुऱ्या खूप छान लागतात। आणि रवा जाड वापरल्यामुळे त्या छान क्रिस्पी सुद्धा होतात, तुम्ही बघू शकता। लो फ्लेमवरती किंवा तेल गार असेल तेव्हा पुऱ्या अजिबात भाजू नका। इथं आपल्या सर्व पुऱ्या छान तयार झालेल्या आहेत, तुम्ही आवाज सुद्धा ऐकू शकता। घरच्या घरी छान अशा पुऱ्या पण बनवा आणि पाणीपुरी पण खावा, मस्त आनंदात राहा। आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, पण पुऱ्या करा आणि मग कळवा। आता इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया अशा छान एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत नमस्कार। युनिवर्स सेंडिंग लॉट्स ऑफ लव, ब्लेसिंग, हॅपीनेस, हेल्थ, वेल्थ अँड प्रॉस्पेरिटी टुवर्ड्स ऑल ऑफ यू। सी यू अगेन। टेक केअर।